तेरा मेरा प्यार कभी ना बदले। सत्संग तेरा छोड़ भी ना मुझसे मुँह छोड़ू कभी ना। सत्संग तेरा छोड़ू कभी ना मुझसे मुँह अब मोड़ू कभी ना। मेरा ये व्यवहार कभी ना बदले, मेरा ये व्यवहार कभी ना बदले। चरणों में शीश झुकाता रहूं मैं। द्वार तुम्हारे आता रहूं मैं, चरणों में शीश झुकाता रहूं मैं। मुझसे ये व्यवहार कभी ना बदले, मुझसे ये व्यवहार कभी ना बदले। दाता मेरा ये विचार कभी ना बदले, दाता मेरा ये विचार कभी ना बदले। ओ दाता तेरा मेरा प्यार कभी ना बदले, ओ दाता तेरा मेरा प्यार कभी ना बदले, ओ दाता तेरा मेरा प्यार कभी ना बदले। हे भगवंता, दाता तेरा मेरा प्यार कभी ना बदले। हेच मार्ग आहे, बस काही नको. फक्त माझा विसर तुला पडू देऊ नको, पण तुझा विसर मला पडू देऊ नको, एवढीच कृपा कर देवा. आणि एक राजा असतो, त्यांचं नाव खटवांग राजा असत. आणि खटवांग राजा फार नीती नियमाचं पालन करणारे. पण त्यांच्या जीवनामध्ये काय झालं, गणित सगळं जमत हो बर का. आपल्या जीवनाचं गणित सगळं जमतं, पण कुठेतरी हातचा चुकतो. आणि हातचा चुकला की गणित चुकलं. तसं राजा खटवंगाचं गणित थोडं चुकलं. आणि राजा खटवंगानं काय केलं झालं त्याच्या जीवनामध्ये, तसं आपलं थोडं चुकत आहे. आपण काय करतो, देवाला सोडून विषयाच्या मागाला, विषयाचे घोडे. आणि ते विषयाचे घोडे आपल्याला धरू देतात का, ते पुढे पळते, आपण उगाच मागे पळतो. तसा खटवंग राजा विषयाच्या मागे पळाला. एवढा दानशूर, धर्मनिष्ठ, देशसेवक, समाजसेवक, पण थोडं चुकलं. का चुकलं बरं, त्याच्या जीवनामध्ये काय झालं, भ्रष्ट धन आलं. भ्रष्ट धन, भ्रष्ट धन कशाला म्हणायचं, बिगर कष्ट करता आले. उदाहरणार्थ रिश्वत किंवा कोणाचं फुकट, म्हणून ही जुनी माणसं म्हणतात